नमस्कार मंडळी, आईची शाळा प्रकल्पातील किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आणि आज आपण सर्दी खोकल्यापासून आपल्या शरीराचा बचाव करणारं असं शरीराला उपयुक्त जिंजर कफ ड्रॉप्स बनवणार आहोत। चला तर मग या कृतीला सुरुवात करूया। या कफ ड्रॉप्ससाठी आपण इथे हे आलं घेतलेलं आहे, जिंजर। हे बघा, हे व्यवस्थित ह्या सोलाण्याने किंवा असं सुरीने ते सोलून घ्यायचं, व्यवस्थित सालं काढून घ्यायची त्याची। ही बघा, इथे मी सालं काढून घेतलेली आहेत, हे बघा। आणि ही सालं टाकायची नाही, ही सुकवून आपल्याला चहासाठी वापरता येतात। सुरुवातीला आलं आपण त्याची माती जाण्यासाठी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं असतं, त्यामुळे ही सालं घ्यायला अजिबात हरकत नाही। तर ही सालं बाजूला ठेवली आहेत आणि हे सोललेलं आलं आणि त्याचे हे तुकडे करून घेतले छोटे छोटे। हे 2 वाट्या तुकडे आहेत। हे मापासाठी मी 2 वाट्यामध्ये काढले, पण साधारणपणे 200 ग्रॅम हे आलं आहे। आता आपल्याला हे मिक्सरवर वाटून त्याचा रस काढून घ्यायचा आहे, तो आपण करून घेऊया। हे बघा, आल्याचे तुकडे मिक्सीच्या भांड्यात काढलेले आहेत मी, त्याचा औषधी गुण आणखी वाढवण्यासाठी, कारण आपले हे कफ ड्रॉप्स आहे, त्यामुळे सर्दी खोकल्यावर गुणकारी अशी ही तुळशीची 5-6 पानं घालते त्याच्यामध्ये। ही चहाची पात, ज्याला गंजन म्हणतात, ती चहाची पात पण मी त्याच्यामध्ये वाटणार आहे। हे 1 चमचा लिंबाचा रस घालते मी। आंबट गोड तिखट अशी चव येणार आहे, त्यामुळे ते ड्रॉप्स आपल्याला खायला मजा येते। हे अर्धा चमचा सैंधव नमक आहे। ही हळद आहे अर्धा चमचा। आणि ही वेलची पावडर आहे अर्धा चमचा। आता आपण 2 वाट्या ते अद्रकचे तुकडे घेतले, आल्याचे तुकडे, तर 1 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे, तो आपण घेऊया। आता हे जे आपण आल्याचे तुकडे वाटून घेतले ते आपण गाळून घेऊया व्यवस्थित। या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि तेही आपल्याला असं व्यवस्थित चमच्याने प्रेस करून त्याचा रस काढून घ्यायचा आहे, तो आपण काढून घेऊया। हे बघा, इथे आलं वाटून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे। हे 2 वाट्या पाणी झालेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये ही समप्रमाण साखर घालायची आहे। हे बघा, 2 वाट्या आल्याचा रस आणि 2 वाट्या साखर, आणि याच्यामध्ये आपण चिमूटभर सैंधव मीठ, हळद, तुळशीची पानं आणि चहाची पात असं सगळं वाटण करून हे पाणी आणि साखर, आल्याचं पाणी आणि साखर याचं मिश्रण हे केलेलं आहे। आपण ही साखर त्याच्यामध्ये वितळून घेऊया आणि मग पुढची कृती करूया। आता हे आल्याचं मिश्रण आणि साखर हे मिक्स झालेली आहे। आता मी गॅस ऑन करते बघा, आणि गॅस सुरुवातीला मीडियम फ्लेमवर ठेवते, नंतर
2 ते 3 मिनिटांनी मी गॅस लो फ्लेमवर करून हे व्यवस्थित शिजवून घेते. म्हणजे आपल्याला हे मिश्रण साधारणपणे 1 तारी पाका एवढं करायचं आहे. हे लक्षात घ्या. ते आपण करून घेऊया. हे बघा, आपल्या या मिश्रणाचा 1 तारी पाक झालेला आहे. तुम्हाला ओतून दाखवते. म्हणजे शेवटी त्याची एक धार लागते. त्याच्यावर लक्षात येतं आपल्या हा 1 तारी पाक झालेला आहे. किंवा आपण असं एखाद्या वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा हे ड्रॉप जर सोडले तर त्याची गोळी तयार होते. हे लक्षात ठेवा, हे सांगते. परंतु आपल्याला इथेच लक्षात येते 1 तारी पाक हा झालेला आहे. किंवा असं हाताने असं चेक करायचं. चिकटायला लागलं की समजायचं 1 तारी पाक झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ते थोडंसं कोमट व्हायला देऊया. हे बघा, आपलं मिश्रण हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. 1 तारी पाक झालेला आहे आणि 1 तारीपेक्षा थोडा जास्तही झाला आहे. हे बघा, जास्त झाला तरी चालतो. या वाटीमध्ये मी हे पाण्यात टाकून ही गोळी पण तयार केलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की व्यवस्थित पाक झाला आहे. आता आपल्याला हे जे मोल्ड आहेत आपले, हे बघा, हे आपले मोल्ड आहेत. याच्यामध्ये हे आपल्याला थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि थंड करत ठेवायचं आहे. ते आपण या मोल्डमध्ये घालून घेऊया. हे बघा, आपलं कफ ड्रॉप्सचं हे मिश्रण आपण मोल्डमध्ये सेट केलं आहे. ते बघा, पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित सेट केलेलं आहे. आता हे थंड होण्याची आपण वाट बघूया. हे पहा, सर्दी खोकल्यावर गुणकारी, वेदनाशामक, पाचक आणि प्रतिकारशक्ती वाढवणाऱ्या अशा आल्यापासून केलेले जिंजर कफ ड्रॉप्स आपले तयार आहेत. इथे मी साखर वापरली आहे. तुम्ही गूळ पण वापरू शकता. हे बघा, मी तुम्हाला काढून दाखवते या मोल्डमधून. हे बघा, किती छान कफ ड्रॉप्स झालेले आहेत. या ह्याच्यातला पण, या मोल्डमधला पण एक काढून दाखवते. हे बघा, आपण हे कप ड्रॉप्स व्यवस्थित काढून घेऊया. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे असे आहेत. चॉकलेटसारखे आपण चघळूही शकतो किंवा गरम पाण्यात टाकून ते पाणीही सर्दी खोकल्यावर पिऊ शकतो, चहामध्ये टाकू शकतो. अशा प्रकारे उपयुक्त असे हे कप ड्रॉप्स आहेत. आपल्या भांड्यामध्ये ते काढून घेऊया. हे पहा, तुम्ही पाहू शकता, आकारही छान दिसतोय. चवीला तर उत्तमच असतात. दोन्ही आकार दाखवते तुम्हाला. हे बघा, त्या मोल्डमुळे छान आकार आलेला आहे. तुम्ही नक्की असे जिंजर कप ड्रॉप्स करून बघा. मार्केटमधून एखादी वस्तू आणण्यापेक्षा घरी केलेल्या वस्तूचं एक वेगळं समाधान असतं. नक्की करा आणि नेहमीप्रमाणे सूचना, लाईक्स, शेअरिंग, कमेंट्स बरोबर आईची शाळा हे चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन पण प्रेस करा. धन्यवाद मंडळी.